Welcome to Storyland. Like, share and subscribe. आळशी गाढव. एका गावात एक व्यापारी राहत होता. हा व्यापारी रोज वेगळ्या वेगळ्या वस्तू आपल्या गाढवाच्या पाठीवर लादायचा आणि बाजारपेठेत विकायला द्यायचा. त्या वस्तू विकून तो भरपूर पैसे कमवायचा. असेच काही दिवस चालले होते. पण या व्यापाऱ्याचं जे गाढव होतं ना, ते होतं खूपच आळशी. त्याला कामाचा भारी कंटाळा यायचा. व्यापारी या गाढवाचे खूप लाड करायचा, कारण ते गाढव त्याच्यासाठी खूप महत्वाचं होतं ना. त्या गाढवाच्या पाठीवरूनच तर तो वस्तू विकायचा. म्हणून हा व्यापारी रोज त्या गाढवाला छान छान खायला द्यायचा, मस्तपैकी आराम करू द्यायचा. आणि गाढव मात्र होतं खूपच आळशी. त्याला फक्त खायला आणि झोपायला आवडायचं. त्याला नाही आवडायचं रोज एवढं सगळं ओझं पाठीवर घेऊन एवढ्या लांब बाजारपेठेत जायला. गाढव मनात म्हणायचं, होची होची होची, काय पण हा मालक आहे, रोज मला कामाला नेतो. होची होची, मला तर आराम करायला आवडतो. होची होची. रोजच्या प्रमाणे मालकाने गाढवाच्या पाठीवरती मिठाचं पोतं लादलं आणि निघाले दोघं जण बाजारपेठेकडे जायला. बाजारपेठेत जाण्याच्या वाटेत एक नदी लागायची. नेहमीप्रमाणे गाढव आणि व्यापारी दोघंही नदीपाशी पोचले. आज जरा नदीचा प्रवाह जास्त जोरात होता. व्यापाऱ्याने विचार केला, कसं पार करेल बरं आपलं हे गाढव एवढं सामान घेऊन नदीचा प्रवाह. गाढव आणि व्यापारी निघाले नदीमधून जायला. चालता चालता गाढवाचा पाय घसरला आणि गाढव पाण्यात पडलं की गाढव लागलं ओरडायला. व्यापाऱ्यांनी गाढवाला कसं बस ओढत नदीच्या बाहेर आणलं. बाहेर येऊन बघतो तर काय, गाढवाला आपली पाठ एकदम हलकी हलकी वाटायला लागली. गाढव खुश झालं आणि मनात म्हणालं, होची होची होची, वा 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 वा, हे पाणी तर मॅजिकल आहे, जादूचं आहे. पाण्यात पडल्यावर माझ्या पाठीवरचं वजन नाहीसं झालं. होची होची होची. मुलांनो, खरं तर हे पाणी काही मॅजिकल वगैरे नव्हतं बरं का. पाण्यात पडल्यामुळे मीठ पाण्यात विरघळून गेलं आणि त्यामुळे गाढवाच्या पाठीवरचं वजन कमी झालं. पण गाढवाला कुठे हे कळलं. व्यापारी बिचारा मीठ फुकट गेल्यामुळे खूपच दुःखी झाला आणि मनात म्हणाला, आता काय, आता ह्या मिठाचा काहीच उपयोग नाही. सगळं मीठ तर विरघळून गेलं पाण्यात. आता परत घरी जाण्याशिवाय पर्यायच उरला नाही. असं म्हणून व्यापारी आणि गाढव घरी पोचले. आता गाढव खुश होतं. गाढवाला युक्ती कळली होती ना. आता त्याने ठरवलं, होची होची, आता काहीही पाठीवर आलं तरी मी नदीत बसणार. होची होची, आणि माझ्या पाठीवरचं वजन कमी होणार. दुसऱ्या दिवशी सुद्धा गाढवाने तेच केलं. मिठाच्या पोत्यांना घेऊन गाढव जेव्हा नदी पार करायला लागलं तेव्हा ते मुद्दाम पाण्यामध्ये बसलं. आता मात्र व्यापाऱ्याच्या मनात विचार आला, हे आळशी गाढव आज काही पाण्यात पडलेलं नाहीये. आज ह्याने मुद्दाम असं केलंय. आता ह्याला चांगला धडा शिकवायला हवा. पुढल्या दिवशी नेहमीप्रमाणे गाढव एकदम खुशीत उभं होतं. ते म्हणत होतं, होची होची होची, आज पण मी आता पाण्यात पडायचं नाटकच करणार. होची होची, व्यापाऱ्याला कळणारच नाही आणि माझ्या पाठीवरचं वजन गायब होणार. होची होची होची. पण आज व्यापाऱ्याने मात्र केली होती एक युक्ती. आज त्याने गाढवाच्या पाठीवरती मिठाच्या ऐवजी कापसाच्या गोण्या लादल्या. गाढवाला काहीच माहिती नाही. गाढव आपलं नेहमीप्रमाणे खुशीत पुढे चालायला लागलं आणि मनात म्हणाल, होची होची होची, अरे वा अरे वा, आज तर आत्ताच माझ्या पाठीला काहीच वजन लागत नाहीये. असं कसं?
आता मी त्या नदीत पडल्यानंतर तर सगळंच वजन गायब होईल. पण एवढी पोती ठेवली आहे तरी याचं वजन का बरं लागत नाहीये? होची होची. गाढव खुशीत पुढे निघालं. नेहमीप्रमाणे नदीपाशी पोचलं. पुढे जाऊन नदीत पडलं. पण यावेळी मात्र काहीतरी वेगळंच झालं. ह्यावेळी वजन कमी होण्याऐवजी वजन दुप्पट वाढलं. गाढवाला उभंच राहता येत नव्हतं. गाढव आपलं ओरडायला लागलं. होची होची होची. व्यापारी काठावर बसून मज्जा बघत होता. काय रे गाढवा, मला फसवतोस काय रे? म्हणूनच आज मी केली होती युक्ती. आज नेहमीप्रमाणे मीठ नव्हतं पोत्यांमध्ये की जे पाण्यात विरघळून जाईल. आज तुझ्या पाठीवरती दिला होता कापूस. पाण्यात गेल्यावर कापूस हलक्याच्या ऐवजी जड झाला. पाणी शोषून घेतलं की नाही त्याने? खरं तर अरे गाढवा, आज तुझ्या पाठीवरती काहीच ओझं नव्हता. कापसाचं काय ते ओझं असणार आहे? पण तू तुझ्या मूर्खपणामुळे नेहमी सारखा पाण्यात पडलास आणि वजन दुप्पट करून घेतलास. बॉल करशील असा परत? गाढव बिचारो होची होची होची. नाही नाही मालक, मी परत असं कधीच करणार नाही, कधीच करणार नाही करून ओरडत बसलं. मुलांनो, या गोष्टीतून तुम्हाला काय कळलं? कधीही कामचुकारपणा करू नये. असेच नवीन एपिसोड्स दर आठवड्याला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ते बघा सबस्क्राईबचं बटन दाबून टाका बरं पटकन. भेटूया नेक्स्ट वीक. बाय.